हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? हॅपी न्यू इयर. आज आपण बनवूया कर्लीची कढी. कर्लीला सिल्वर बार फिश असेही म्हणतात. मसाला वाटायला आपल्याला लागणार आहे हळद, खोबरं, लाल तिखट, कांदा, चिंच आणि थोडेसे धणे. मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्या. कर्लीचे पीसेस चांगले साफ करून घ्या आणि धुवून घ्या. वाटलेला मसाला एका पातेल्यात काढा. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घाला. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला थोडं पाणी घाला. मिक्स करा. आता ॲड करा कर्लीचे पीसेस. चवीपुरतं मीठ. मिक्स करा. आता ॲड करा 4 ते 5 कोकम. आता या कर्लीच्या ग्रेव्हीला 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर शिजवू द्या. कढीला चांगली उकळी आल्यावर अलगद मिक्स करा. तुम्ही बघू शकता कर्ली चांगली शिजलेली आहे. कर्लीची कढी रेडी आहे. कर्लीची कढी तुम्ही गरम गरम भातासोबत एन्जॉय करू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.